नमस्कार, हरिओम अकॅडमी मध्ये तुमचं स्वागत आहे। आता आपण आपला कोऑर्डिनेट ज्योमेट्री मधील नेक्स्ट पॉइंट बघायचा आहे, डिव्हिजन ऑफ अ लाईन सेगमेंट। तर लाईन सेगमेंटचे डिव्हिजन झाल्यावर ते कसं करायचं आहे ते हे आपण इथे बघायचं आहे। ओके, याच्यासाठी आपण आधी फर्स्ट लेसन मध्ये बघितलेले आहे प्रॉपर्टीज ऑफ थ्री पॅरलल लाईन्स। आपल्याला तुम्हाला प्रॉपर्टीज ऑफ थ्री पॅरलल लाईन माहित आहे, प्रॉपर्टी ऑफ थ्री पॅरलल लाईन्स, थ्री पॅरलल लाईन्स। ओके, म्हणजे जर आपल्याला तीन लाईन पॅरलल दिल्या असतील 1 2 3, these are three parallel lines and these are two transversals। या जर दोन ट्रान्सव्हर्सल असतील A B C D E F, याच्यामध्ये काय सांगितलं असेल बघा, L M N, L पॅरलल M पॅरलल N, ह्या जर तीन पॅरलल असतील तर आपण इथं काय असतो बघा, रेशो काय असतो, AB बाय CE is equals to BD बाय DF। हा रेशो इक्वल असतो, म्हणजे जे यांचे इंटरसेप्ट झालेले आहेत त्या इंटरसेप्टचा रेशो हा काय असणार आहे, इक्वल असणार आहे। AB नाही, AC बाय CE is equals to BD बाय DF। हा झाला आपल्याला थ्री पॅरलल लाईन्सचा जी काही प्रॉपर्टी येते। तर आता आपल्याला डिव्हिजन ऑफ लाईन सेगमेंट बघायचे आहे। म्हणजे जर आपल्याला एक लाईन सेगमेंट दिली, इथं मला काय केलेले आहे बघा, AB ही लाईन सेगमेंट दिलेली आहे आणि ह्या AB लाईन सेगमेंटचा काय झालेले आहे, P ह्या पॉइंट मध्ये ती डिवाइड झालेली आहे। हा आहे 3 आणि हा आहे 5। असं जर असेल तर इथं काय म्हटलं जातं बघा, इन धिस फिगर AB बाय PB इज इक्वल्स टू 3 बाय 5। म्हणजे AP किती आहे बघा, आपला 3 आहे, PB किती येणार आहे 5। म्हणजेच इथं काय म्हटलं जातं बघा, therefore P divides the segment AB in 3:5 रेशो, 3:5 रेशो। हा जो रेशो आहे तो आपल्याला फॉर्म आउट करायचा असतो। म्हणजेच AB बाय PB, AP किती आला बघा 3 आला, PB किती आला 5, म्हणजेच AP बाय PB काय येणार आहे 3/5 येणार आहे। त्याचवरून आपण काय म्हटलं जातं, पॉइंट P डिवाइड सेगमेंट AB इन रेशो 3:5। आणि हे असं जे आहे डिवायडेशन झालेलं आहे, हा जो पॉइंट आहे P यानं काय केलेलं आहे बघा, AB या लाईनला दोन पार्ट मध्ये डिवाइड केलेला आहे। नो मॅटर दीज टू पार्ट्स आर इक्वल इन लेंथ। ओके, these are two different in length। AP ची लेंथ वेगळी आहे, PB ची लेंथ वेगळी आहे, म्हणूनच आपला येणारा रेशो AP बाय PB हा जो आहे तो काय आला, AP आपली लेंथ 3 आहे, PB 5 आहे, म्हणून ते कसं लिहिलं जातं बघा, पॉइंट P डिवाइड्स द सेगमेंट AB इन रेशो 3:5। आणि ह्या अशाच डिवाइड झालेल्या सेगमेंट वरून आपल्याला आपला नेक्स्ट पॉइंट बघायचा आहे। नेक्स्ट पॉइंट आहे आपला सेक्शन फॉर्म्युला। तर त्या सेक्शन फॉर्म्युलासाठी थ्री पॅरलल लाईन्सची जी प्रॉपर्टी आहे ती आणि हे डिवाइड सेगमेंटचे आहे ते आपल्याला नेसेसरी आहे। नेक्स्ट पॉइंट इज सेक्शन फॉर्म्युला। तर हा सेक्शन फॉर्म्युला आपल्याला डिव्हिजन ऑफ लाईन सेगमेंट आणि थ्री पॅरलल लाईन्स प्रॉपर्टी यूज करून फॉर्म करायचा आहे। या फिगर मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, लाईन सेगमेंट AB आहे, या AB लाईन सेगमेंटला P या पॉइंटनं M/N ह्या रेशो मध्ये डिवाइड केलेला आहे। ओके, काय केलेलं आहे बघा, लाईन पॉइंट P डिवाइड्स सेगमेंट AB इन M/N। ओके, म्हणजे M आणि N काहीतरी व्हॅल्यू असणार आहे, इन जनरल आपल्याला दिलेला आहे। M/N ह्या पॉइंट मध्ये जर P ह्या M/N या रेशो मध्ये जर P पॉइंटनं AB ला डिवाइड केला असेल तर आपल्याला P चे कोऑर्डिनेट फाइंड आउट करायचे आहेत। म्हणजेच आपल्याला काय करावे लागतात बघा, अननोन कोऑर्डिनेट्स आहेत XY, ते आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत। इथं A चे कोऑर्डिनेट दिलेले आहेत x1 y1, B चा कोऑर्डिनेट आहे x2 y2, इथं C पॉइंट घेतलेला आहे, C चा कोऑर्डिनेट काय येईल बघा, x1 येणार आहे आणि हा y ऍक्सिस वर असल्यामुळे याचा y कोऑर्डिनेट 0 येईल। Q चा कोऑर्डिनेट x0 आला, D चा कोऑर्डिनेट x2 0 आला। आता हा x1 का आला, कारण हा जो A आहे यापासून ही लाईन पॅरलल काढलेली आहे। ओके, परपेंडिक्युलर आहे, इथं सुद्धा हा परपेंडिक्युलर टाकलेला आहे, इथं देखील हा परपेंडिक्युलर टाकलेला आहे। ओके, म्हणजेच इथं काय येणार आहे, A चा जो x कोऑर्डिनेट आहे तोच इथे C चा x कोऑर्डिनेट येणार आहे।
चा कोऑर्डिनेट x1 आहे, चा कोऑर्डिनेट x1 आहे. इथं जो p चा कोऑर्डिनेट x आहे तोच इथं q चा कोऑर्डिनेट असणार आहे, x कोऑर्डिनेट. इथं b चा जो x कोऑर्डिनेट आहे तोच इथं d चा x कोऑर्डिनेट असणार आहे. आता आपल्याला p चे कोऑर्डिनेट्स फाइंड आउट करायचे आहेत. कोऑर्डिनेट्स म्हणजे काय बघा, तर p चे जे आहेत x y हे फाइंड आउट करायचे. त्यासाठी आपल्याला काय केलेलं आहे की AB या लाईन सेगमेंटला p पॉइंटनं m/n या रेशो मध्ये डिवाइड केलेलं आहे, हे आपल्याला सांगितलेलं आहे. नाउ अज्युम A x1 y1 B x2 y2 C x1 0 D x2 0. ओके, त्याचबरोबर p चे पण लिहिते मी p x y आणि काय येणार आहे बघा q x 0. आता काय माहितीये बघा, आपण काय सांगू शकतो, CQ डिस्टन्स आपण काढू शकतो. देअरफॉर CQ डिस्टन्स काय येणार आहे बघा, आपण डिस्टन्स कसा फाइंड आउट करतो, जर माझी येणारी इथे ऍक्सिस वर असेल तर आपण डिस्टन्स फॉर्म्युला न यूज करता इथे आपण काय करू शकतो, कोऑर्डिनेटनं फाइंड आउट करू शकतो. x2 मायनस x1 म्हणजेच काय येणार आहे बघा, x मायनस x1 CQ येईल. त्याचबरोबर QD काय येणार आहे बघा, x2 मायनस x येईल. ओके, या दोन इक्वेशनला मी इक्वेशन नंबर 1 म्हणते. काय केलेलं आहे बघा, इथं काय करणार आहे आपण, CQ इज x मायनस x1, QD इज x2 मायनस x1. ओके, नाउ अगेन हियर AC parallel PQ parallel BD. Okay, therefore by property of three parallel lines, काय येईल बघा, काय पॅरलल आहे आपला, AC पॅरलल PQ पॅरलल BD. असं जर असेल तर आपण काय म्हणतो, AP बाय PB. पहिल्या लाईनवरचं काय येईल, AP बाय PB इज इक्वल्स टू CQ बाय QD येणार आहे. ओके, पण आपल्याला काय सांगितलेलं आहे, पॉइंट P डिवाइड्स AB इन रेशो m/n. म्हणजेच काय येणार आहे, AP बाय PB हा रेशो मध्ये डिवाइड करतो, म्हणजेच काय येणार आहे बघा, दॅट इज AP बाय PB इज इक्वल्स टू m/n. जे मी आता तुम्हाला सांगितलं. काय येणार आहे मग, AP बाय PB इज इक्वल्स टू काय आहे, m/n आहे. म्हणजे CQ बाय QD काय येणार आहे, m/n येणार आहे. आता CQ म्हणजे काय आहे बघा, आपला x मायनस x1 आहे डिवायडेड बाय QD काय आहे, x2 मायनस x इज इक्वल्स टू m/n. आपल्याला व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे x ची, का तर p चा x कोऑर्डिनेट फाइंड आउट करायचा आहे. क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया, काय येईल बघा, n इंटू x मायनस x1 इज इक्वल्स टू m इंटू x2 मायनस x. ओके, काय येईल बघा, nx मायनस nx1 इज इक्वल्स टू mx2 मायनस mx. ओके, x च्या टर्म्स एका साइडला घेऊया आणि ही टर्म दुसरीकडे देऊया. काय येईल बघा, nx मायनस mx इकडे आल्यावर प्लस होईल, प्लस mx इज इक्वल्स टू mx2 हा मायनस nx1 आहे, तिकडे गेल्यावर प्लस nx1 होईल. ओके, या दोघांमधून मी x कॉमन काढते. x कॉमन काढला तर काय राहील बघा, n प्लस m इज इक्वल्स टू mx2 प्लस nx1. ओके, आता x ची व्हॅल्यू काय येईल बघा, देअरफॉर x इज इक्वल्स टू हा काय येणार आहे, n प्लस m इकडे मल्टिप्लाय आहे, तिकडे गेल्यावर डिवाइड होईल. म्हणजेच काय येईल, mx2 प्लस nx1 डिवायडेड बाय m प्लस n. म्हणजेच p चा येणारा x कोऑर्डिनेट काय येणार आहे बघा, आपला mx2 प्लस nx1 डिवायडेड बाय m प्लस n. Similarly, we can find out y coordinate. Y coordinate is nothing but my2 plus ny1 divided by m plus. आणि हे जे दोन फॉर्म्युले आहेत
ते यूज करून आपण पी चे कोऑर्डिनेट फाइंड आउट करू शकतो. आपल्याला ज्या पॉइंटमध्ये लाईन सेगमेंट डिवाइड झालेले आहे त्याचे कोऑर्डिनेट फाइंड आउट करायचे असतात. कोऑर्डिनेट म्हणजे एकतर एक्स कोऑर्डिनेट असेल, वाय कोऑर्डिनेट असेल, त्यासाठी आपल्याला हे दिलेलं असतं. फक्त तुम्हाला हे जे आहे डिस्क्रिप्शन लक्षात ठेवता, तुम्ही हे दोन जे फॉर्म्युले आहेत मेन ते लक्षात ठेवायचे. सेक्शन फॉर्म्युला काय येणार आहे बघा, एक्स कोऑर्डिनेट इज mx2 प्लस nx1 डिवायडेड बाय m प्लस n, y कोऑर्डिनेट इज my2 प्लस ny1 डिवायडेड बाय m प्लस n. ओके, इथं तुम्हाला रेशो दिलेला असतो, m/n ही व्हॅल्यू दिलेली असते, x2 x1 कोऑर्डिनेट दिलेले असतात, ते फक्त पुट करून आपल्याला xy ची व्हॅल्यू ज्या आहेत त्या फॉर्म आउट करायच्या असतात. देअरफॉर the point, the coordinates of a point which divides the line segment, in ratio m/n are काय येणार आहेत बघा कोऑर्डिनेट. एक्स कोऑर्डिनेट काय असेल, mx2 प्लस nx1 डिवायडेड बाय m प्लस n. y कोऑर्डिनेट इज my2 प्लस ny1 डिवायडेड बाय m प्लस n. हे दोन आपले कोऑर्डिनेट असणार आहेत. ओके, हा आपला सेक्शन फॉर्म्युला आहे. काय केलं आहे बघा, सेक्शन फॉर्म्युल्यामध्ये लाईन सेगमेंटला एका पॉइंटने डिव्हाइड केलं तर त्या डिव्हाइड केलेल्या पॉइंटचे आपल्याला कोऑर्डिनेट्स फाइंड आउट करायचे असतात. ते कोऑर्डिनेट्स अननोन असतात. जे दोन आहेत पॉइंट्सचे कोऑर्डिनेट ते आपल्याला दिलेले असतात. सो इथं आपण पी चे कोऑर्डिनेट एक्स वाय कन्सिडर केलेले आहेत. त्यासाठी आपण क्यूडी CQ आणि क्यूडीचा जो काही येणारा इथं डिस्टन्स आहे तो फॉर्म आउट केला आणि त्याच्यावरून 3 पॅरलल लाईन्सची प्रॉपर्टी यूज केली. इथं फक्त क्रॉस मल्टिप्लिकेशन केलेले आहे आणि आपल्याला एक्स ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. तर मी काय केलेले आहे बघा, कॉमन काढून मल्टिप्लाय डिव्हाइड करून एक्स ची व्हॅल्यू फाइंड आउट केली आहे. एक्स कोऑर्डिनेट काय येतो, mx2 प्लस nx1 डिवायडेड बाय m प्लस n. अँड y कोऑर्डिनेट ह्या सेम वेने आपण काय करू शकतो, आता आपल्या लाईन ज्या आहेत त्या एक्स ऍक्सिसला पॅरलल, म्हणजे ह्या ज्या लाईन आहेत त्या काय केल्या बघा आपण एक्स ऍक्सिसशी रिलेटेड दाखवलेला आहे. ओके, सेम आपण वाय ऍक्सिसशी रिलेटेड दाखवू शकतो आणि आपला वाय कोऑर्डिनेट फाइंड आउट करू शकतो. तर वाय कोऑर्डिनेट कसा येईल बघा, my2 प्लस ny1 डिवायडेड बाय m प्लस n. So the coordinate of a point which divides the line segment in m/n ratio are mx2 plus nx1 divided by m plus n and my2 plus ny1 divided by m plus n. याच्यामध्ये तुम्हाला रिक्वायर्ड व्हॅल्यू दिल्या जातात आणि आपल्याला फक्त x आणि y ची व्हॅल्यू फाइंड आउट करावी लागते. तर हाच आपला सेक्शन फॉर्म्युला आहे. नेक्स्ट पॉइंट इज कोऑर्डिनेट्स ऑफ ए मिड पॉइंट ऑफ ए सेगमेंट. ओके, म्हणजे आता आपण जो बघितला सेक्शन फॉर्म्युला त्याच्यामध्ये काय होतं बघा, दोन लाईन सेगमेंट डिवाइड झालेले होते, त्यामध्ये जो पॉइंट होता त्याचं डिस्टन्स जे आहे ते डिफरंट होतं. इथं काय केलं आहे बघा, जर आपल्याला दिलेला पी हा पॉइंट यानं जर मिड पॉइंट असेल, म्हणजे दोन सेगमेंट जर इक्वली डिवाइड केले तर त्याचे कोऑर्डिनेट काय येतील हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ओके, काय येईल बघा, point P is the midpoint of A x1 y1 and B x2 y2. AB लाइन सेगमेंट आहे, या AB लाइन सेगमेंटचा P हा मिड पॉइंट आहे. therefore AP is equals to PB येणार आहे. ओके, म्हणजेच काय येईल, therefore m is equals to n असणार आहे. कारण आपण काय म्हणतो बघा, AP बाय PB हा रेशो काय असणार आहे, m/n असणार आहे. आपल्याला माहित आहे AP बाय PB हा रेशो काय असतो बघा, m/n असतो. पण आता इथं आपला काय आहे, AP is equals to PB आहे, म्हणून काय येणार आहे, m is equals to n हा येणार आहे. जर असं असेल तर आपण P चे x आणि y कोऑर्डिनेट कसं फाइंड आउट करतो बघा. नाउ वी नो
बाय सेक्शन फॉर्म्युला, बाय सेक्शन फॉर्म्युला. सेक्शन फॉर्म्युलावरून आपल्याला काय माहिती आहे बघा, एक्स कोऑर्डिनेट काय असतो, mx2 प्लस nx1 डिवायडेड बाय m प्लस n. बट इथं काय येईल आता, mx2 प्लस mx1 डिवायडेड बाय m प्लस m. कारण काय आहे बघा, m इज इक्वल्स टू n आहे, m इज इक्वल्स टू n आहे, त्यामुळे मी इथला n जो आहे तो काय केलेला आहे, m ने रिप्लेस केलेला आहे. म्हणजेच काय येईल, x इज इक्वल्स टू, इथून मी m कॉमन काढते, m कॉमन काढला तर काय येईल, x2 प्लस x1 डिवायडेड बाय m प्लस m इज 2m. ओके, नाउ m गेट कॅन्सल्ड, देयरफॉर x इज इक्वल्स टू x1 प्लस x2 डिवायडेड बाय 2. ओके, सिमिलरली आपण y कोऑर्डिनेट फाइंड आउट करू शकतो. y इज इक्वल्स टू व्हॉट, my2 प्लस ny1 डिवायडेड बाय m प्लस n. ओके, आता पुन्हा आपण काय करूया, n ला m ने रिप्लेस करूया, म्हणजेच काय येईल, किंवा मी आता काय करते, m ला n ने रिप्लेस करते, म्हणजेच काय येईल, ny2 प्लस ny1 डिवायडेड बाय n प्लस n. ओके, n कॉमन काढला तर काय येईल, y2 प्लस y1 डिवायडेड बाय 2n, n गेट कॅन्सल्ड, देयरफॉर y इज इक्वल्स टू y1 प्लस y2 डिवायडेड बाय 2. ओके, म्हणजेच काय येणार आहे बघा, देयरफॉर द कोऑर्डिनेट्स ऑफ midpoint P आर, x कोऑर्डिनेट काय आहे बघा, x1 प्लस x2 डिवायडेड बाय 2, y कोऑर्डिनेट इज y1 प्लस y2 डिवायडेड बाय 2. ओके, सेक्शन फॉर्म्युलावरून आपण मिड पॉइंट फॉर्म्युला फाइंड आउट केला आहे. म्हणजे जर आपले कोऑर्डिनेट्स हे काय असतील, जो येणारा आपला P आहे त्याने जर लाईन सेगमेंटला इक्वल पार्ट मध्ये डिवाइड केलं, किंवा येणारा जो P आहे तो आपला मिड पॉइंट असेल, तर त्याचे कोऑर्डिनेट x1 प्लस x2 डिवायडेड बाय 2 आणि y1 प्लस y2 डिवायडेड बाय 2 असतो. डिस्क्रिप्टिव्ह पार्ट तुम्हाला कुठेही विचारला जात नाही, तुमच्या माहितीसाठी फक्त मी तुम्हाला सांगते, तुम्ही फक्त फॉर्म्युला लक्षात ठेवायचे. सेक्शन फॉर्म्युला आणि हा मिड पॉइंट फॉर्म्युला याच्याशी रिलेटेड तुम्हाला एक्झाम्पल्स आहेत ते आपण पाहूया. फर्स्ट क्वेश्चन इज, if A35, B79 and point Q divides segment AB in the ratio 2:3, then find coordinates of Q. अशा प्रकारे आपल्याला क्वेश्चन दिला जातो. A चे कोऑर्डिनेट दिलेले आहेत, B चे कोऑर्डिनेट दिलेले आहेत, Q हा पॉइंट आहे ज्याने AB ही लाईन सेगमेंट डिवाइड केलेली आहे, त्याचा रेशो आपल्याला दिलेला आहे 2:3. तर आपल्याला Q चे कोऑर्डिनेट्स फाइंड आउट करायचे आहेत. ओके, सोल्युशन मध्ये बघूया. A x1 y1 is equals to 3 5, b x2 y2 is equals to 7 9. Okay, therefore x1 is equals to 3, x2 is equals to 7, y1 is equals to 5, y2 is equals to 9. ओके, अजून काय सांगितलेलं आहे बघा, AB Q पॉइंट Q डिवाइड्स लाईन सेगमेंट AB इन रेशो 2:3. म्हणजेच काय केलेलं आहे बघा, देयरफॉर m/n इज इक्वल्स टू 2:3. म्हणजेच m ची व्हॅल्यू 2 आहे, n ची व्हॅल्यू 3 असते. ओके, आता आपल्याला P चे कोऑर्डिनेट फाइंड आउट करायचे आहेत. तर इथं Q हा मिड पॉइंट नाहीये, म्हणजे आपल्याला सेक्शन फॉर्म्युला यूज करावा लागेल. देयरफॉर बाय सेक्शन फॉर्म्युला Q चा x कोऑर्डिनेट काय असतो बघा, x इज इक्वल्स टू mx2 प्लस nx1 डिवायडेड बाय m प्लस n. व्हॅल्यू पुट अप करूया, काय येईल बघा, m इज 2 इंटू x2 इज 7 प्लस n इज 3 इंटू x1 इज 3. ओके, डिवायडेड बाय m इज 2 प्लस 3. म्हणजेच काय येईल बघा, 14 प्लस 9 डिवायडेड बाय 5. ओके, 14 प्लस 9 डिवायडेड बाय 5 इज
23 divided by 5. X coordinate is 23 divided by 5. Similarly, we can find our y coordinate. Y is my2 plus ny1 divided by m plus n. म्हणजेच काय येणार आहे बघा, m is 2 into y2 is 9 plus n is 3 into y1 is 5 divided by 2 plus 3. ओके, काय येईल बघा, 9 2 जा 18 plus 15 divided by 5. 3 divided by 5. म्हणजेच काय येणार आहे, y coordinate is 33 by 5. Final answer, therefore coordinates of point Q are 23 by 5, 33 by 5. असं फायनल सोल्युशन लिहायचं आहे. ओके, मिड पॉइंट दिला असेल तर मिड पॉइंटचा फॉर्म्युला यूज करायचा. सेक्शन फॉर्म्युला दिला असेल म्हणजे मिड पॉइंट नसेल तर आपण सेक्शन फॉर्म्युला यूज करायचा. एक्स कोऑर्डिनेट आणि वाय कोऑर्डिनेटचा सेक्शन फॉर्म्युला काय आहे हे आपल्याला लक्षात यायला हवं. हे आपल्याला दिलं असतं. ए चे कोऑर्डिनेट आपले x1 y1 असतात, बी चे कोऑर्डिनेट x2 y2 असतात. रेशो जो दिलेला असतो तो m/n असतो, म्हणजेच m ची व्हॅल्यू 2 आणि n ची व्हॅल्यू 3. फॉर्म्युल्यामध्ये फक्त व्हॅल्यू पुटअप करायचे आणि जे काय रिक्वायर्ड कोऑर्डिनेट्स येणार आहेत ते फाइंड आउट करायचे. लास्ट सोल्युशन असं लिहायचं आहे, कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट क्यू आर 23 by 5, 33 by 5. Second question, find the coordinates of point P if P is the midpoint of a line segment AB with A minus 4 2, B 6 2. ओके, A चे आणि B चे कोऑर्डिनेट्स दिलेले आहेत. P पॉइंट चे कोऑर्डिनेट फाइंड आउट करायचे आहेत, पण आपला P पॉइंट हा काय आहे बघा, मिड पॉइंट आहे. तर आता आपल्याला इथं मिड पॉइंट फॉर्म्युला यूज करावा लागेल. काय येईल बघा सोल्युशन मध्ये, A x1 y1 is equals to -4 2, B x2 y2 is equals to 6 2. मिड पॉइंट जेव्हा असतो तेव्हा आपल्याला m/n किंवा जो रेशो आहे तो दिलेला नसतो, कारण m आणि n हे दोघं इक्वल असतात. ओके, म्हणजेच काय येईल, हियर कोऑर्डिनेट्स ऑफ P are x y. Okay, therefore by midpoint formula किंवा तुम्ही इथे मेन्शन करू शकता P is the midpoint of line segment AB. Therefore by midpoint formula x is equals to x1 plus x2 divided by 2, which is equals to x1 is our -4 plus x2 is 6 divided by 2. -4 plus 6 is 2. 2 by 2 is 1. Means x is equals to 1. Similarly, we can find y. Y is equals to y1 plus y2 divided by 2, which is equals to y1 is 2 plus y2 is 2 by 2. 2 to 4 by 2, which is equals to 2. X coordinate 1, y coordinate 2. Therefore, the coordinates of point P are 1 2. काय केलेलं आहे बघा, P हा मिड पॉइंट आहे म्हणून सांगितलं तर आपण फक्त मिड पॉइंट फॉर्म्युला यूज केलेला आहे. जर P किंवा कुठलाही पॉइंट असेल आणि सांगितलं लाईन सेगमेंटला डिव्हाइड केलेला आहे, तुम्हाला m/n हा रेशो दिला तर तुम्ही सेक्शन फॉर्म्युला यूज करायचा. मिड पॉइंट आहे सांगितलं तर तुम्ही हा मिड पॉइंट फॉर्म्युला यूज करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहेत. नेक्स्ट इज सेंट्रॉइड फॉर्म्युला. आपल्याला सेंट्रॉइड फॉर्म्युला बघायचा आहे. सेंट्रॉइड म्हणजे काय बघा, तर आपल्याला मीडियन जी आहे ती मीडियन आपली कॉन्करंट असते. म्हणजे 3 मीडियन्सचा जो एक सेंटर असतो त्याला कॉन्करंट किंवा पॉइंट ऑफ कॉन्करन्स असं म्हटलं जातं, विच इज डिनोटेड बाय G. ओके, ट्रायंगल दिलेला असतो. या ट्रायंगलची जी मीडियन असते त्या 3 मीडियन ज्या पॉइंट मध्ये इंटरसेक्ट होतात त्याला
कॉन्करन्स पॉइंट म्हटलं जातं आणि ह्या कॉन्करन्स पॉइंटला सेंट्रॉइड असं म्हटलं जातं. तर आपल्याला इथं सेंट्रॉइड फॉर्म्युला काय आहे तो बघायचा आहे. ओके, त्याचा जो फॉर्म्युला आहे तो कसा येतो ते बघूया. इन ट्रायंगल ABC A x1 y1 B x2 y2 C x3 y3 are vertices of triangle. Vertices of triangle. Okay. AD is a median. AD is a median and G XY is a centroid. Is a centroid. तर आपल्याला ते G चे कोऑर्डिनेट्स आहेत ते फाइंड आउट करायचे. ओके, तर पहिला आपल्याला काय करावं लागेल बघा. G चे कोऑर्डिनेट फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला एक प्रॉपर्टी माहित आहे की सेंट्रॉइड डिवाइड्स द मीडियन इन रेशो 2:1. तर तो रेशो दिलेला आहे. म्हणजे आपण इथं काय करू शकतो बघा, सेक्शन फॉर्म्युला यूज करू शकतो. पण सेक्शन फॉर्म्युला यूज करण्यासाठी इथं आपल्याला डी चे कोऑर्डिनेट माहित नाहीत. डी चे कोऑर्डिनेट असे आपण कसे फाइंड करणार आहे बघा. एडी ही मीडियन आहे म्हणजे डी हा बीसी चा काय येईल, मिड पॉइंट येणार आहे. हियर डी इज मिड पॉइंट ऑफ बीसी. डी हा बीसी चा मिड पॉइंट येईल. देअरफॉर कोऑर्डिनेट्स ऑफ डी आर. डी चे कोऑर्डिनेट काय येतील बघा. एक्स कोऑर्डिनेट काय येणार आहे डी चा, एक्स इज इक्वल्स टू, मी इथं डी चा कोऑर्डिनेट घेतलाय एक्स. तुम्ही इथं जी चे कोऑर्डिनेट एक्स वाय हे वेगळं आहे. मी इथं डी चा एक्स कोऑर्डिनेट घेते. डी चा एक्स कोऑर्डिनेट मिड पॉइंट असल्यामुळे काय येईल बघा, इथं येणारा x1 प्लस x2 डिवायडेड बाय 2 असतो. पण इथं काय आहे x2 प्लस x3 प्लस डिवायडेड बाय 2 and y coordinate is y2 प्लस y3 डिवायडेड बाय 2. म्हणजे d चे आपल्याला xy कोऑर्डिनेट मिळाले. ओके, नाउ the centroid divides median in 2:1 ratio. Therefore, AG as to GD is equals to 2:1. AG as to GD 2:1 आहे. Therefore, by section formula वरून G चे कोऑर्डिनेट काय येतील बघा. x is equals to mx2 plus nx1 डिवायडेड बाय m plus n. ओके, मग आता इथं आपण काय म्हणणार आहे, आपला जो आहे तो m म्हणजेच काय येईल 2, n म्हणजे 1 येणार आहे. x2 हा कोऑर्डिनेट x चा a चा असेल आणि x कोऑर्डिनेट कशाचा असणार आहे, d चा असणार आहे. किंवा तुम्ही d चा कोऑर्डिनेट x2 म्हणा, इथं a चा कोऑर्डिनेट x1 आहे. म्हणजेच काय येईल, m is 2, x2 हा d चा कोऑर्डिनेट येणार आहे. ओके, तो काय येईल बघा, d चा x कोऑर्डिनेट काय आहे, x2 प्लस x3 डिवायडेड बाय 2 प्लस n is 1 into x1 is x1 डिवायडेड बाय m plus 1 is 2 plus 1. म्हणजेच काय येणार आहे x. Therefore x is equals to 2 कॅन्सल आउट होईल. काय राहील बघा, x2 प्लस x3 प्लस x1 डिवायडेड बाय 2 प्लस 1 is 3. म्हणजेच x कोऑर्डिनेट काय येणार आहे. Therefore x is equals to x1 plus x2 plus x3 divided by 3. Similarly, y is equals to y1 plus y2 plus y3 divided by 3. Okay? Therefore, if x1 y1, x2 y2 and
x3 y3 are vertices of a triangle, vertices of a triangle, then the coordinates of centroid, coordinates of centroid are x1 plus x2 plus x3 divided by 3 and y1 plus y2 plus y3 divided by 3. अशा पद्धतीने आपण सेंट्रॉइडचे कोऑर्डिनेट हा फॉर्म्युला यूज करून फाइंड आउट करू शकतो. ओके, एक प्रॉपर्टी आहे सेंट्रॉइड डिवाइड्स द मीडियन इन रेशो 2:1. इथं तुम्ही म्हणाल हा एक्स वाय आला तर पुन्हा खाली आपण जी चे कोऑर्डिनेट कसे घेतले, डी मिड पॉइंट आहे सो मी इथं डी चे मिड पॉइंट घेतले. तुम्ही इथं एक्स स्टार घ्या, वाय स्टार घ्या. ओके, म्हणजेच इथं काय येईल x2 प्लस mx2 प्लस nx1 डिवाइडेड बाय m प्लस 1 हा आपला इन जनरल फॉर्म्युला आहे. इथे तुम्ही x2 म्हणजे आपला हा x स्टार येणार आहे. म्हणजेच काय येईल बघा, याच्यावरून आपला x काय येणार आहे x1 प्लस x2 प्लस x3 डिवाइडेड बाय 3, y1 प्लस y2 प्लस y3 डिवाइडेड बाय 3. जर एक आपल्याला ट्रायंगल दिला, त्या ट्रायंगलच्या तीन व्हर्टायसेसचे कोऑर्डिनेट दिले तर आपण सेंट्रॉइड फॉर्म्युला हा आहे तो सेंट्रॉइड फॉर्म्युला यूज करून आपले जे सेंट्रॉइडचे कोऑर्डिनेट आहेत ते फाइंड आउट करू शकतो. तुम्हाला हे डिस्क्रिप्टिव्ह कुठेही विचारलं जात नाही, तुमच्या माहितीसाठी आहे. याच्यामध्ये जर जास्त लक्ष देत गेला तर ते तुम्हाला कॉम्प्लिकेट होईल. बेटर वे तुम्ही फक्त 3 फॉर्म्युलेज पाठ करा आणि फॉर्म्युलेज पाठ करून हिंट लक्षात ठेवून तुम्ही जी एक्झाम्पल्स आहेत ती सॉल्व्ह करायची आहेत. आतापर्यंत आपण काय बघितलं बघा, पहिला आपण बघितला आपला सेक्शन फॉर्म्युला. सेक्शन फॉर्म्युलामध्ये काय आहे बघा, सेक्शन फॉर्म्युलामध्ये काय दिलेलं आहे बघा, if the point divides the line segment of any two distinct points. कुठले दोन पॉइंट असतात बघा आपले ते दोन डिस्टिंक्ट पॉइंट, x1 y1 x2 y2 in ratio m/n. then m/n हा रेशो असेल, लाईन सेगमेंटला एका पॉइंटने डिवाइड केला असेल, देन the coordinates of that point are काय कोऑर्डिनेट असतात बघा, इथे लिहिते मी खाली. काय येणार आहे कोऑर्डिनेट, mx2 प्लस nx1 डिवाइडेड बाय m प्लस n. y coordinate is my2 plus ny1 divided by m plus n. ओके, हा आपण सेक्शन फॉर्म्युला बघितला. त्याच्यानंतर बघितला आपण मिड पॉइंट फॉर्म्युला. मिड पॉइंट फॉर्म्युला काय येणार आहे बघा, the coordinates of midpoint of a line segment, joining two distinct points x1 y1 and x2 y2 are काय येणार आहेत कोऑर्डिनेट्स, x1 प्लस x2 डिवाइडेड बाय 2, y1 plus y2 divided by, and third one is centroid formula.
सेंट्रॉइड फॉर्म्युल्यामध्ये आपण काय बघितलेलं आहे बघा, इफ x1 y1 x2 y2 and x3 y3 are the vertices of a triangle, then the coordinates of centroid are काय येणार आहेत बघा, x1 plus x2 plus x3 divided by 3, y1 plus y2 plus y3 divided by 3. हे त्याचे कोऑर्डिनेट्स असणार आहेत. सेक्शन फॉर्म्युल्यामध्ये दोन पॉइंट्सचे कोऑर्डिनेट दिले असतात, x1 x2 y1 y2. त्याचबरोबर ज्या पॉइंटने त्या दोन सेगमेंटला डिव्हाइड केलेला रेशो दिलेला असतो m/n, त्याच्यावरून आपण x कोऑर्डिनेट फाइंड आउट करू शकतो. mx2 plus ny(x1) divided by m plus n, my2 plus ny1 divided by m plus n नी xy कोऑर्डिनेट फाइंड आउट करू शकतो. मिड पॉइंट दिला असेल तर मिड पॉइंटचे कोऑर्डिनेट कसे फाइंड आउट करायचे बघा, x1 plus x2 by 2, y1 plus y2 by 2. आणि सेंट्रॉइड साठी आपल्याला ट्रायंगलच्या 3 व्हर्टायसेस दिलेले असतात, x1 y1 x2 y2 x3 y3. ह्या जर ट्रायंगलच्या 3 व्हर्टायसेस असतील तर आपल्याला सेंट्रॉइडचा कोऑर्डिनेट काय असतो बघा, x कोऑर्डिनेट इज x1 plus x2 plus x3 by 3, y कोऑर्डिनेट इज y1 plus y2 plus y3 by 3. हे 3 फॉर्म्युले तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. याच्याशी रिलेटेड तुम्हाला सॉल्व्ड एक्झाम्पल आणि प्रॉब्लेम सेट आहे. हे फॉर्म्युले कसे आले हे डिस्क्रिप्टिव्ह थोडं तुम्ही लक्षात नाही ठेवलं तरी चालतंय, पण हे फॉर्म्युले मेन तुम्ही लक्षात ठेवायला हवेत. याच्याशी रिलेटेड सॉल्व्ड एक्झाम्पल्स आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. या 3 फॉर्म्युला किंवा याच्याशी यावर मी दिलेले जे एक्सप्लेनेशन आहे त्याच्याशी रिलेटेड काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करा. अजून देखील माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर देखील करायला विसरू नका. थँक्यू.